मस्त गरमागरम भजी अशी तोंडी लावू लगेच जेवूक बसला की लगेच होतली. तसा दाखवूची गरज नाही. बघा ना जाळीवरनच कळतं. आणि ह्या बघा काटो नाही नख फिरवते. ऐका शांत राहावायच. आतून पण आपली मिरची मस्त सॉफ्ट आणि मऊ झालेली आहे. म्हणजे अशी चावून खाऊशी वाटता. एवढी मोठी मिरची काय तिखट लागली मस्त. चटको हो याच्यावरून गाणं आठवला. होय तर बघा करिश्मा कपूर सारखं बो घातलंय. एकच तर गाणं सांगा. तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं. रस्ते से जा रहा था. पाणीपुरी रवान दे आमका भजी खाऊची. मिरचीची भजी. पावसाळा तर सुरू झालेला आता. आणि श्रावण महिन्यात भजी शिवाय मग ती कुठली का असे ना मिरचीची नि कसली करायची आणि थाळी पूर्ण करायची. बरोबर. उपास सोडूक भजी व्हाई. मग ती मिरचीची असन दे, बटाट्याची असन दे, पालकची असन दे, कांदा भाजी असन दे, सगळ्याची लिंक खाली सरोज दे पटापट. सगळी पटापट आजच करून बघा. हा आणि अशा ह्या मिरचीची भजी आज आपण करतो परब किचन मध्ये. करूया सुरुवात. चला. हे बघा माझ्या हातापेक्षा तळव्यापेक्षा मोठे आहेत मिरचे. आता एवढे मोठे आहेत ना जर पसरट भांडा घेतलास तळूक तर ठीक आहे, नाही तर याचे 2 भाग करायचे. पण आम्ही असे मोठे आमची भांडा पसरट म्हणून आम्ही मोठेच ठेवतो. आता ह्याचे मध्ये असे चीर द्यायचो. आणि ह्याच्यातले बिये आहेत ना तिखट असतात ते काढायचे. आणि तुमका जर तिखट तेच खाऊचे तर फक्त एक मिठाचा बोट चोळायचा. आणि जर तिखट लागली आणि नाही तिखट खाऊचा तर जरा लिंबू चोळायचा. हे बघा मीठ घेतलंय. इथं असा हुतूर. आम्ही काय बिये काढत नाही. हे मिरची पोपटी ना तिखट नसतात. आता मी हे सगळे तसेच चिरून घेते. आता हे बिये आहेत ना ज्यांका मुतखड्याचा त्रास आहे ना त्यांनी खायचे नसतात. मिरचीतले वांग्यातले बिये शिमला मिरचीतले ते मग आपण काय करायचा. मी आता सुरी घेतलंय. बटाटा सोलाचा असताना ता घ्यायचा. ह्या बघा ह्याने ना असा भुतूर घातला ना की हे बिये सगळे असे उकलान येतात. हे बघा त्यांनी बी खाल्ल्याने का त्यांना खूप त्रास होता. हे आपण पूर्ण बिये असे काढून घ्यायचे. झाले. किती सो वेळ लागता. झाला. परत ह्याच्यात मिठाचा बोट. एक छोटी वाटी बेसन घेतलंय. जसा मिरची असेल तेवढ्या अंदाजाने तुम्ही बेसन घ्यावा. त्याच्यात 2 चमचे तांदळाचा पीठ. तांदळाच्या पिठान काय होतला क्रिस्पीनेसपणा येतलो कुरकुरीतपणा. हे आता ढवळून घेते. आपण मिरच्यांका मीठ लावलं एक मिरची सोडून तर आपण त्याचा चवीपुरता मीठ घालूया. आणि हो ओवो मी आधीच हातीवर क्रश करून घेतलेले असं चोळून. आता नाही करीत माझे हात ओले आहेत. तो टाकतंय. थोडीशी हळद. 1/2 चमचा तरी कमी हळदच आहे ती. ओव्याचं प्रमाण जास्त घ्यायचा. पावसाळ्यात असे तोंडी लावूसाठी अशी मिरची खाली ताट भरलेला सुद्धा दिसता. आणि मिरची खाली तर जरा तिखट खालेल्याचा अंदाज. आणि तो पाऊस जोरदार पडता तो हा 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 हा. आता हे ढवळून झाला. आता ह्याच्यात थोडा थोडा पाणी घालायचा. एकदम भसकन पाणी नाही ओतायचा. सगळे गुटळे आपण बेसनचे मोडून घेऊया. पीठ व्हायचं जाडसरच व्हायला. जास्त पातळ नाही करायचा. जाडसरच व्हाया. चांगलं मी हे 2 मिनिटं फेटून घेतलंय. ह्या बघा असा बॅटर तयार होक वया एकदम स्मूथ. हां आणि तुम्ही ना
असो चमचो घ्यायचो आणि बघायचा आणि असा बोट ओढायचा. म्हणजे काय ह्या होय येत नाही ना, म्हणजे ह्या बॅटर बरोबर झाला. मिरच्यांका चिकटाक वया म्हणून. आता ह्या बघा कसा चमच्याक चिकाटला, पण चमचो आधीच बुडवलेला आहे म्हणून. पण असा केलास ना तर त्यांनी कळतं आपला की बॅटर असा व्हाया. आता ही मिरची ह्या पूर्ण वाडक्यात कशी बुडवायची, तर ती अशी घालायची तलवारीसारखी घुस, आणि ह्या चमच्यानं अशी ती आंघोळ घालायची. देठ ठेवले की अशी मजा असता. आणि तुमका जर 2 तुकडे करूचे तर नको ठेवू देठ, मग थोडा हाताक लागतला. अजून ती आंघोळ पुरेपूर झाली नाही. ताट जर घेतला ना ताटात त्या बॅटर तर बरोबर होतली. गॅस बारीकच हा, कारण आपल्या मिरची सुद्धा आतून शिजाक वయ్యా. त्याचे जरा बुडबुडे कमी झाले ना की ते का हाताळायचा. गो परत. हां, मिरची तळतळी पण थोडा लांबूनच हा, कारण मिरचीचे बिये फुटले तेलात तर तेल उडू शकता. आणि मग बारीक बारीक तोंडावर हातीवर असं काळे डाग. मस्त सुगंध एक लावलो मग हा ना, मिरचीचं तो भाजण्याचा एक हे असतं ना. आणि तुका खरा सांगू, पावसात ना सुगंध लय पसरता. मातीच्या सुगंधापासून सुरुवात. हां, ही का बघा, ही बघा बरोबर तिका कोटिंग झाली आहे. आणि मंद आचेवर आपण हे 3-4 मिनटं भाजून घेऊया चांगले, कारण आतली मिरची सुद्धा थोडी शिजाक वయ్యా. 2 मिनटं अडतून परतून चांगले गोल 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 फिरवून घेतलंय शेकून. आणि शिजली म्हणजे काय, आता आतमधला चरचरणं कमी झाला आणि बुडबुडे पण साफ कमी झाले. आणि ह्या बघा, ह्या जा हिरव्या हिरव्या असता ना आता सफेद होता. आता तुमका कॅमेरात दिसता की नाही तर माका माहीत नाही, पण माका दिसता होय तळते वेळी. वाजली वाजली वाजली. कुरकुरीत झाली. कुरकुरीत झालेली अशी दिसान पण कळता. मोडून दाखवू होई काय तुमका. आंघोळ घालूक स्नेहा चुकीचा भांडा घेतलं. गोल भांडा पसरट गेला. का पण कापूया, तशी कापलेलीच होती. पोरगी काय एवढी मोठी मिरची खाणार नाही. माहिती आहे आम्ही लहानपणी काय करायचो, मिरचीच्या बाहेरचा सगळा बेसन खायचा आणि आतली मिरची आईच्या ताटात. तुम्ही असं केलेलास काय तर माका कमेंटमध्ये सांगा. दोन इले शिजान, त्या दोघांका रावान दे, ह्यांका काढून घेते. बेसन कुरकुरीत झाला, झाळी बघा किती मस्त इली या मिरचीच्या बाजून. मस्त गरमागरम भजी अशी तोंडी लावू लगेच जेवूक बसला की लगेच होतली, त्याका काय वेळ नाही लागत. आता किती क्रिस्पी झाली आहे ना ती तुमका काय सांगू. आता तुमका दाखवतयच कशी झाली क्रिस्पी. तसा दाखवूची गरज नाही, बघा ना जाळीवरनच कळतं. आणि हे बघा काटो नाही नख फिरवते. ऐका शांत राहायच. आतून पण आपली मिरची मस्त सॉफ्ट आणि मऊ झालेली आहे, म्हणजे अशी चावून खाऊशी वाटता. खावा चला. होय तर जेवते वेळी काय 1 2 3. हा मस्त एक नंबर. अशी झटपट होणारी मिरची. मीठ, ओवा आणि तो तांदळाच्या पिठाने जो क्रिस्पीनेसपणा आलाय ना. आणि तिखट अजिबात नाही, कारण आतमध्ये मीठ चोळला ना त्याच्यामुळे तिखटपणा त्याचा कमी झाला. जरा पण नाही तिखट. ही बघा हिरवी मिरची दिसता तुमका, पोपटी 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 दिसता. हिरवी आणल्यात तर बाबा ती मरणाची तिखट असता. हा पण शिजली अशी चांबड्यासारखी वडूची लागत नाही ना, तर पातळ पापुद्रा येता माहिती आहे ना. हा पण ही अशी शिजली आहे ना, नरम झाली आहे मस्त.
अशी ही भाजी मिरचीची तुम्ही करून बघा. बरफ किचन लाईक करा, तुम्ही खात राहा. मी खात राहते, तू बोलत राह. नवनवीन रेसिपी कोणते होय श्रावणात किंवा गणपतीत ते तुम्ही कमेंटमध्ये सांगत राहा. चला, धन्यवाद.